नमस्कार मंडळी. तर आज आपण आहोत सारनाथला गौतम बुद्धांचं मोठं स्थूल आर्किटेक्चरल वाईज आणि ओव्हरऑल मूर्ती इथे एक 80 फूट मूर्ती आहे जी बघण्यासाठी. मित्रांनो, सारनाथ या जागेचा इम्पॉर्टन्स असा आहे की गौतम बुद्धांना पहिल्यांदा जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली त्याच्यानंतर त्यांनी ह्या जागेवरनं ज्ञान द्यायला पहिल्यांदा सुरुवात केली. इथूनच असं म्हणतात की बौद्ध धर्माची सुरुवात इथनं झाली.